friends, welcome to my channel श्री फिजिक्स. माझ्या श्री फिजिक्स या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 11वी फिजिक्सचं सेकंड चॅप्टर मॅथमॅटिकल मेथड्स त्या चॅप्टरवरचे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स सोडवणार आहोत. आज आपण थोडे सोपे MCQs घेतलेले आहेत. हा आपला पहिलाच सेकंड चॅप्टरवरचा MCQचा व्हिडिओ आहे. याच्यानंतर थोडेसे आपण डिफिकल्टी लेवल वाढवूयात. आजच्या MCQची डिफिकल्टी लेवल थोडीशी कमी आहे. मल्टिपल चॉईस क्वेश्चन्सची प्रॅक्टिस करणं हे आपल्यासाठी फार आवश्यक आहे, कारण आपण 12वी नंतर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना सामोरं जाणार आहोत. त्यामध्ये NEET, JEE, CET अशा परीक्षांमध्ये MCQs असतात आणि त्याचा सराव आतापासून झाला पाहिजे. एवढंच नाही तर आपण 11वीला ज्या स्कूल एक्झाम्स देतो, युनिट टेस्ट, फर्स्ट टर्म एक्झाम, ॲन्युअल एक्झाम, यामध्ये सुद्धा मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स असतात. त्याला काही वेटेज असतं. आपण जर मल्टिपल चॉईस क्वेश्चन्समध्ये कमी पडलो, आपली प्रॅक्टिस पहिल्यापासून नसेल, तर आपल्याला मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स सोडवता येणार नाहीत आणि आपले मार्क्स कमी होतील. आज आपण सेकंड चॅप्टर मॅथमॅटिकल मेथड्स 11वी फिजिक्सचे MCQs सोडवणार आहोत. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओज लाईक करा, आपल्या 11वीत शिकत असलेल्या विद्यार्थी मित्रांना व्हिडिओज शेअर करा आणि सगळे व्हिडिओज क्रमाने बघा, पूर्ण बघा. चला सुरू करूयात आजचे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स. द फर्स्ट MCQ इज द रिझल्टंट ऑफ टू फोर्सेस 10 Newton and 15 Newton acting along positive x-axis and negative x-axis respectively is, and the options are A 25 Newton along positive x-axis, B 25 Newton along negative x-axis, C 5 Newton along positive x-axis, D 5 Newton along negative x-axis. We have to find resultant of two forces 10 Newton and 15 Newton. They have opposite directions. 10 Newton is along positive x-axis direction and 15 Newton is along negative x-axis direction. Resultant means addition. We know that in vectors their directions play important role in addition. जेव्हा आपण दोन वेक्टरची ॲडिशन करतो, बेरीज करतो, तेव्हा त्याच्यामध्ये त्या वेक्टरची डायरेक्शन्सला फार महत्त्व असतं. वी हॅव सीन इफ द टू वेक्टर्स हॅव सेम डायरेक्शन्स देन दे आर ॲडेड बाय सिम्पल अल्जेब्रिक रूल. ह्या दोघांच्या डायरेक्शन्स इथं सेम असतात तर सरळ 10 + 15 25 झालं असतं. परंतु या ठिकाणी दोघांच्या डायरेक्शन्स अपोजिट आहे, त्यामुळे ॲडिशन होणार नाही. त्यामुळे A आणि B ऑप्शन असू शकत नाही. आता राहिलं C किंवा D ऑप्शन. आता आपण पाहिलं आहे या चॅप्टरमध्ये, वेन टू वेक्टर्स हॅव अपोजिट डायरेक्शन्स देन स्मॉलर वेक्टर इज सबट्रॅक्टेड फ्रॉम लार्जर वेक्टर. सो हिअर लार्जर वेक्टर इज 15 Newton. सो 15 - 10 Newton that is equal to 5 Newton. So in option C and D both are 5 Newton. But what about that resultant? We have seen that the direction of resultant is the same as that of larger vector. आपण यामध्ये असंही पाहिलं की जेव्हा दोन वेक्टर्स अपोजिट असतात तेव्हा मोठ्या वेक्टरमधून छोटा वेक्टर मायनस करायचा आणि जो येईल त्याची डायरेक्शन कुठं असेल, जी मोठ्या वेक्टरची असेल. मोठा वेक्टर कोणता आहे? 15 Newton. त्यामुळे 15 Newtonची डायरेक्शन कोणती आहे? मायनस एक्स ॲक्सिस. म्हणजे जे 5 Newton येणार आहे दोघांचं रिझल्टंट, 15 - 10 5 Newton, ते निगेटिव्ह एक्स ॲक्सिसच्या डायरेक्शनला येणार आहे. सी हिअर दिस 10 Newton इज ॲक्टिंग टुवर्ड्स राईट, दॅट इज पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिस, अँड दिस 15 Newton is acting towards left, negative x-axis. So both vectors are opposite. Their resultant is obtained by subtracting smaller vector from larger. So 15 - 10, that is 10 Newton. 15 - 10, that is equal to 5 Newton.
and has same direction as that of larger vector, that is negative x-axis. So option is D. या प्रश्नाचं उत्तर येतं D, 5 Newton along minus x-axis. Then question number 2. What is that question? For two vectors to be equal, they should have number 1 same magnitude, option B same direction, C same magnitude and direction, D same magnitude but opposite directions. We have seen in this chapter that if we consider two vectors, see this figure, these are two vectors, suppose vector A and vector B, they have same directions, they are parallel, but their lengths are not equal, their magnitudes are not same. We know that magnitude of vector is represented by length, as here magnitudes, lengths are not same, their magnitudes are not same, therefore they are not equal vectors. म्हणजे हे दोन्ही इक्वल असू शकत नाही. दुसरं second figure, this is vector A and this red color vector B. Now their lengths are same, means their magnitudes are same, but their directions are not same. So in this case also these vectors are not equal vectors. Now third figure, see these two vectors, they have same magnitude because their lengths are same and also same direction. Therefore these two vectors are equal vectors. So we say that two vectors are equal only when they have same magnitude and same direction. So option here is C, same magnitude and same direction. Question number 3. The magnitude of scalar product of two unit vectors perpendicular to each other is A 0, B 1, C minus 1, D 2. Magnitude of scalar product of two unit vectors perpendicular to each other. दोन युनिट वेक्टर्स जे एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत त्यांचा स्केलर किंवा त्यांचा डॉट प्रॉडक्ट काय असेल. We know dot product is given by vector A dot vector B equal to A B cos theta. आता इथं युनिट वेक्टर म्हटलंय, पण युनिट वेक्टर नाही, कुठलेही वेक्टर असू द्या, when they are perpendicular then theta is 90 and cos 90 is 0. If we keep that value of cos 90 equal to 0 here, we get 0, dot product is 0. So always remember scalar product or dot product, scalar product is also called as dot product of two vectors, two non-zero vectors is always 0 when they are perpendicular to each other. दोन वेक्टर्स जेव्हा एकमेकांना परपेंडिक्युलर असतात मग त्यांच्या मॅग्निट्यूड्स काहीही असू द्या, ते परपेंडिक्युलर असतील तर थीटा 90 कॉस 90 0, त्यामुळे त्यांचा डॉट प्रॉडक्ट 0 येतो. इथं सुद्धा तो डॉट प्रॉडक्ट 0 येईल. देअरफॉर ऑप्शन इज ए. म्हणजे युनिट वेक्टरच पाहिजे असं काही नाही, कुठलेही असू द्या. नेक्स्ट क्वेश्चन, question number 4. The magnitude of vector product of two unit vectors making an angle of 60 degree with each other is A1, B2, C 3 by 2, D root 3 by 2. Magnitude of vector product of two unit vectors making an angle of 60 degree. Now we know magnitude means mod of A cap cross B cap, means cap because they are unit vectors and their cross product, and this vertical lines means mod means magnitude of cross product of two unit vectors. By definition magnitude is given by A B sin theta, where A is magnitude of first vector A cap, B is magnitude of second vector B cap, and theta is angle between two vectors. Here that angle is 60 degree, and as given vectors are unit vectors, so magnitude of A cap is 1, means A is 1, B is 1, therefore we get 1 into 1 into sin 60. This is sin theta, sin 60. This 1 into 1 is 1 and sin 60 is root 3 by 2. विद्यार्थी मित्रांनो, साइन कॉस आणि टॅन
हे जे ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन्स असतात त्याचे काही जे पर्टिक्युलर अँगल्स असतात 0, 30, 45, 60, 90 त्यांच्या व्हॅल्यूज आपल्या साईन कॉस टॅन या पार्टच असल्या पाहिजे आणि साईन 60ची व्हॅल्यू असते √3/2. सो हिअर √3/2 दॅट इज ऑप्शन डी. सो करेक्ट ऑप्शन इज डी. या प्रश्नाचं उत्तर डी √3/2 मिळतं. नेक्स्ट क्वेश्चन अँड दॅट क्वेश्चन नंबर 5. आज आपण 20 प्रश्न सोडवणार आहोत. त्यातला हा 5वा प्रश्न चालू आहे. इफ वेक्टर ए, वेक्टर बी अँड वेक्टर सी आर 3 वेक्टर्स, देन विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट करेक्ट. 3 वेक्टर्स दिलेले आहेत आणि 4 ऑप्शन्स आहे. त्यातलं एक चुकीचं आहे, नॉट करेक्ट म्हटलं आहे, ते शोधायचं आहे. बाकी 3 बरोबर आहेत. We will consider one by one. This is first option, which represents distributive law for scalar product, because this is dot here, means dot product. This property is called as distributive property, and we have seen in properties of scalar product obeys distributive law. That means this equation is correct, because this is distributive law for dot product and dot product obeys distributive law. We have to find incorrect option. हे करेक्ट आहे म्हणजे हे आपलं उत्तर नाही, आपल्याला चुकीचं कोणतं ते शोधायचं आहे. हे इक्वेशन बरोबर आहे. बी, वेक्टर ए डॉट वेक्टर बी इज इक्वल टू वेक्टर बी डॉट वेक्टर ए. वेन वी चेंज ऑर्डर we get same answer in dot product. This is again a dot product. This property is called as commutative law. मराठीत त्याला आपण क्रमनिरपेक्षता गुणधर्म म्हणतो. आणि आपण पाहिले प्रॉपर्टीज ऑफ स्केलर प्रॉडक्टमध्ये स्केलर प्रॉडक्ट ओबेज कम्युटेटिव्ह लॉ ऑफ मल्टिप्लिकेशन. देअरफॉर दिस इक्वेशन इज ऑल्सो ट्रू. दिस इक्वेशन इज ऑल्सो करेक्ट. वी हॅव टू फाइंड आउट इनकरेक्ट ऑप्शन. चुकीचा पर्याय आपल्याला शोधायचा आहे. वेक्टर ए क्रॉस बी इज इक्वल टू वेक्टर बी क्रॉस ए. Now in case of vector product, this is now vector product, cross product. In properties of vector product, we have seen vector product does not obey commutative law. Vector A cross B has upward direction by right hand rule. Then B cross A has a downward direction. Their directions are not same. Their magnitudes are same, but directions are not same. Therefore, they are not equal. But here it is given that they are equal. So this option is not correct. This equation is wrong. Therefore, this is the option. आपल्याला जे पाहिजे ते उत्तर हे आहे, कारण आपल्याला चुकीचा पर्याय शोधायचा आणि हा चुकीचा पर्याय दिलेला आहे इथं. सो ऑप्शन इज सी. डी हे ऑप्शन सुद्धा करेक्ट आहे, कारण वी नो दॅट दिस इज डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ फॉर वेक्टर प्रॉडक्ट अँड वेक्टर प्रॉडक्ट ओबेज डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ. वेक्टर प्रॉडक्ट डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ ओबे करतो आणि तोच इथं दिलेला आहे, म्हणजे हेही बरोबर आहे. ऑप्शन ए इज इक्वेशन इन ऑप्शन ए दॅट इज करेक्ट इक्वेशन. इक्वेशन इन ऑप्शन बी इज ऑल्सो करेक्ट इक्वेशन. इक्वेशन गिवन इन ऑप्शन डी इज ऑल्सो करेक्ट इक्वेशन. बट द इक्वेशन गिवन in option C is not correct, that is wrong. So this is answer of our question. So answer option is C. Then next question number 6. What is that question? The physical quantity which can be completely described by magnitude alone is called as. Now this is very simple question. This is knowledge based question. We know by definition the physical quantity which can be completely described by magnitude alone is called as, the correct option is C, scalar quantity. जी फिजिकल क्वांटिटी फक्त मॅग्निट्यूडने दाखवता येते त्याला स्केलर क्वांटिटी म्हणतात. ही डेफिनेशन आपण पाहिलेली आहे या चॅप्टरच्या स्टार्टिंगलाच. देन नेक्स्ट क्वेश्चन नंबर 7. The scalar product of two vectors is numerically equal to vector product of two vectors. Numerically means magnitudes are equal when angle between them is. Options are A 0 degree, B 30 degree, C 45 degree and D 90 degree. Here scalar product
is numerically equal to vector product. Means magnitude of scalar product is equal to magnitude of vector product. So mathematically we can write vector A dot vector B equal to mod of vector A cross vector B. लेफ्ट हँड साईडला मॉड लिहिलं नाही, कारण मुळातच वेक्टर ए डॉट वेक्टर बी हे मॅग्निट्यूडच असतं, त्याला डायरेक्शन नसते. दिस इज अ स्केलर प्रॉडक्ट, त्याच्या नावामध्येच आहे. वेक्टर ए डॉट वेक्टर बी हा प्रॉडक्ट आपल्याला जो मिळतो त्याला डायरेक्शन नसते, ती स्केलर क्वांटिटी असते, यामध्ये फक्त मॅग्निट्यूड असते. बट व्हेन वी टेक क्रॉस प्रॉडक्ट वेक्टर ए क्रॉस वेक्टर बी, देन दॅट इज अ क्रॉस प्रॉडक्ट ऑर वेक्टर प्रॉडक्ट दॅट रिझल्ट whatever the result we get after multiplication of a vector A with vector B in cross product, the result is a vector quantity. It has both magnitude as well as direction. We want here only magnitude because what is said in the examination, scalar product of two vectors is numerically equal to vector product, means magnitude of vector product. So we have to write it in mod. So vector A dot vector B equal to mod of vector A cross vector B. Magnitude of scalar product is equal to magnitude of vector product. Now magnitude of scalar product is given by A B cos theta, where A is magnitude of vector A, B is magnitude of vector B, and theta is angle between two vectors. Similarly, magnitude of cross product is given by A B sin theta. Now as A and B, they are non-zero vectors, therefore we can divide both sides by AB, which will get cancelled, and we get cos theta equal to sin theta. आता cos theta आणि sin theta इक्वल कधी असतात, तर त्यासाठी अँगल पाहिजे असतो थीटा इक्वल टू 45 डिग्री. कारण sin 45 डिग्रीची व्हॅल्यू 1/√2 असते आणि cos 45ची व्हॅल्यू सुद्धा 1/√2 असते. म्हणजे एकच अँगल आहे थीटा 45, ज्या अँगलला साइन आणि कोसाइनची व्हॅल्यू सेम असते, इतर अँगलला सारखी नसते. साइन 30ला हाफ असते, तर कॉस 30ला √3/2 असते. साइन 60ला √3/2 असते, तर कॉस 60ला हाफ असते. फक्त 45 डिग्रीला त्यांच्या साइन आणि कोसाइन व्हॅल्यू सेम असतात, म्हणजे थीटा इथं 45 डिग्री येतं. म्हणजे थीटा इक्वल टू 45 डिग्री असेल तर डॉट प्रॉडक्ट आणि क्रॉस प्रॉडक्टची मॅग्निट्यूड सेम असते. सो द आन्सर इज सी. करेक्ट ऑप्शन इज सी. Next question number 8. Which of the following is a scalar quantity? Again, knowledge based simple question. Force. Second option B is mass, C velocity, and D is impulse. Now we know that force is a vector quantity which possesses both magnitude as well as direction. Velocity is also vector because it has both magnitude as well as direction. Impulse is a product of force and time. As a force is a vector, therefore impulse is also vector. Time ने मल्टिप्लाय केलं फोर्सला तर इम्पल्स मिळतं. टाइम स्केलर आहे पण फोर्स वेक्टर आहे. वेक्टर आणि स्केलरचं मल्टिप्लिकेशन वेक्टर असतं. सो इम्पल्स इज वेक्टर. बट मास इज स्केलर क्वांटिटी बिकॉज मास कॅन बी एक्सप्रेस्ड बाय मॅग्निट्यूड अलोन. Direction is not necessary, and here we have to find out the scalar quantity. इथं आपल्याला स्केलर क्वांटिटी कोणती ते विचारलेलं आहे आणि यामध्ये मग त्याचं उत्तर येतं बी, मास. सो करेक्ट ऑप्शन इज बी. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 9. Product of two vectors and options are A. Always result a scalar, B. Always result a vector, C. Is always a unit vector, D. May result a scalar or vector. आता याचं उत्तर कोणतं असेल तर दोन वेक्टरचं मल्टिप्लिकेशन घेतल्यानंतर ऑलवेज रिझल्ट अ स्केलर असं काही नसतं. वी हॅव सीन दॅट देर आर टू टाईप्स ऑफ products of vectors. One is a scalar product, second is vector product. Scalar product, in case of scalar product, vector into vector is equal to scalar. In case of vector product, vector into vector is equal to vector. त्यामुळे आपल्याला काय विचारलं की दोन वेक्टरचा गुणाकार काय असतो, तर कधी ते स्केलरही येतं आणि कधी वेक्टरही येतं. त्यामुळे याचं ऑप्शन येतं मे रिझल्ट ए स्केलर ऑर अ वेक्टर. स्केलरही असू शकतं, वर्क त्याचं उदाहरण आहे, आणि व्हेक्टरही असू शकतं, टॉर्क हे त्याचं उदाहरण आहे. म्हणजे नेहमीच वेक्टर मिळेल असं नाही किंवा नेहमीच स्केलर मिळेल असंही नाही.
आणि युनिट वेक्टर मिळेल असंही नाही, कारण त्यांची मॅग्निट्यूड वेगळी काहीही येऊ शकते. सो करेक्ट ऑप्शन इज डी, मे रिझल्ट ए स्केलर ऑर अ वेक्टर. देन नेक्स्ट क्वेश्चन नंबर 10. Magnitude of cross product of two vectors, and options are: is maximum if they are parallel to each other, B is minimum if they are perpendicular to each other, C is always equal to product of their magnitudes, and D is maximum if they are perpendicular to each other. क्रॉस प्रॉडक्टची मॅग्निट्यूड काय असते, कधी जास्त असते किंवा कमी असते, या चारपैकी कोणतं ऑप्शन असेल? तर आपल्याला माहीत आहे मॅग्निट्यूड ऑफ क्रॉस प्रॉडक्ट. सपोज ए अँड बी आर टू वेक्टर्स, देन मॅग्निट्यूड ऑफ क्रॉस प्रॉडक्ट ऑफ these two vectors is given by a b sin theta. Now if suppose we want this magnitude to be maximum, now a and b, they are magnitudes, they are constant. We want to find out angle, so angle is variable in this case. So sin theta, when if we want this vector A cross vector B to be maximum, then this sin theta should be maximum. म्हणजे हा क्रॉस प्रॉडक्ट मॅक्झिमम कधी असेल? जेव्हा साइन थिटा मॅक्झिमम असेल. आता साइन किंवा कोसाइन दोन्हीमध्ये नेहमी लक्षात घ्या, मॅक्झिमम व्हॅल्यू असते 1. 1पेक्षा जास्त व्हॅल्यू साइन आणि कोसाइनमध्ये नसतेच, जास्तीत जास्त असते 1. आणि 1 कितीला असते? तर 90 डिग्रीला असते. म्हणजे याचा अर्थ वेक्टर A क्रॉस वेक्टर B, magnitude of cross product will be maximum when theta is 90 degree, means two vectors are perpendicular. So here the option is D, is maximum if they are perpendicular to each other. म्हणजे ऑप्शन D येतं, याचं करेक्ट ऑप्शन येतं D. A असू शकत नाही. इज मॅक्झिमम इफ दे आर पॅरलल, हे असू शकत नाही, कारण पॅरलल असेल तर थिटा 0 आणि साइन 0ची व्हॅल्यू 0, सगळं 0 होईल. 0 म्हणजे मॅक्झिमम कसं होईल? इज मिनिमम इफ दे आर परपेंडिक्युलर. आपण तर असं दाखवलं की परपेंडिक्युलर असेल तर मॅक्झिमम आहे, त्यामुळे मिनिमम असू शकत नाही. सो ऑप्शन बी, ए बी अँड सी आर नॉट करेक्ट. ओनली डी ऑप्शन इज करेक्ट. म्हणजे आपल्याला याचं उत्तर डी हे मिळतं. देन नेक्स्ट क्वेश्चन नंबर 11. If component of one vector in the direction of another vector is 0, then those two vectors A are parallel to each other, B are perpendicular to each other, C are opposite to each other, D are coplanar. कोप्लेनर म्हणजे एका प्लेनमध्ये, म्हणजे समजा घराची भिंत असेल त्याच्यावर 2 वेक्टर्स तुम्ही काढले तर ते कोप्लेनर झाले. किंवा बोर्डवरती तुम्ही 2 वेक्टर्स काढले, खडूनी 2 लाईन्स ड्रॉ केल्या, त्यांना म्हणायचं कोप्लेनर. तर यामध्ये आता कॉम्पोनंट ऑफ वेक्टर पी इन द डायरेक्शन ऑफ वेक्टर क्यू, समजा असे 2 वेक्टर्स आहे पी आणि क्यू, तर पीचा कॉम्पोनंट क्यूच्या दिशेला काढायचा असेल तर फॉर्म्युला असतो पी कॉस थिटा. आता या ठिकाणी काय म्हटलं आहे, जर कॉम्पोनंट 0 असेल तर म्हणजे पी कॉस थिटा 0 पाहिजे. आता जेव्हा वेन थिटा इज 90 डिग्री, कॉस 90 इज 0, म्हणजे हा कॉम्पोनंट आपल्याला 0 पाहिजे असेल तर थिटा 90 पाहिजे. आपल्याला प्रश्न काय, इफ द कॉम्पोनंट ऑफ वन वेक्टर इन द डायरेक्शन ऑफ अनदर वेक्टर इज 0, म्हणजे हा कॉम्पोनंट 0 आहे पी कॉस थिटा. हे 0 कधी येतं? पी तर 0 नाही, म्हणजे कॉस थिटा 0 पाहिजे. आता कॉस थिटा 0 येण्यासाठी थिटा 90 पाहिजे, कारण कॉस 90ची व्हॅल्यू 0 असते. 90 म्हणजे परपेंडिक्युलर, म्हणजे जेव्हा 2 वेक्टर्स एकमेकांना परपेंडिक्युलर असतात तेव्हा एकाचा कॉम्पोनंट दुसऱ्याच्या दिशेला, म्हणजे पीचा कॉम्पोनंट क्यूच्या दिशेला किंवा क्यूचा कॉम्पोनंट पीच्या दिशेला हे 0 असतात. म्हणजे याचं करेक्ट ऑप्शन येतं बी, आर परपेंडिक्युलर टू इच अदर. इफ कॉम्पोनंट ऑफ वन वेक्टर इन द डायरेक्शन ऑफ अनदर वेक्टर इज 0, then these two vectors are perpendicular to each other. So option is B. Then question number 12. If the magnitude of addition of two vectors is equal to the magnitude of subtraction of those two vectors, then these two vectors are parallel to each other. B, those two vectors are collinear. C, those two vectors are perpendicular to each other. D,
वी कॅन डिसाईड नथिंग, आपण काही ठरवू शकत नाही. बघा आता, मॅग्निट्यूड ऑफ ॲडिशन ऑफ टू वेक्टर्स इज इक्वल टू मॅग्निट्यूड ऑफ सबस्ट्रॅक्शन ऑफ टू वेक्टर्स. म्हणजे दोन वेक्टरच्या ॲडिशनची मॅग्निट्यूड आणि त्याच दोन वेक्टरच्या सबट्रॅक्शनची मॅग्निट्यूड इक्वल असेल तर ते दोन वेक्टर्स पॅरलल आहेत का ते कोलिनियर म्हणजे एकाच लाईनमध्ये आहेत का परपेंडिक्युलर आहे का काही सांगता येत नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आपण शोधूयात. मॅग्निट्यूड ऑफ ॲडिशन mod of vector p plus vector q means magnitude of addition equal to mod of vector p minus vector q, magnitude of subtraction. Now we know that we use law of parallelogram to find magnitude of resultant. Resultant means addition. Addition काढायची असेल, जी ॲडिशन येते त्याची मॅग्निट्यूड काढायची असेल तर आपण लॉ ऑफ पॅरेलेलोग्राम यूज करतो. आता या ठिकाणी ह्या दोघांचा रिझल्टंट त्याची मॅग्निट्यूड काढायची असेल तर मॅग्निट्यूडचा फॉर्म्युला असतो ॲडिशनमध्ये √p² प्लस q² प्लस 2pq cos θ आणि सबट्रॅक्शनमध्ये √p² प्लस q² मायनस 2pq cos θ. एवढाच फरक आहे त्यामध्ये. नाव टेक स्क्वेअर ऑफ बोथ साइड्स. कॅन्सल दिस p² q² ऑन बोथ साइड्स वी गेट 2pq cos θ इक्वल टू मायनस 2pq cos θ. ट्रान्सफर दिस मायनस 2pq cos θ ऑन लेफ्ट हँड साइड वी गेट 2pq plus 2pq, that is 4pq cos θ. Now 4 is not 0, so we can divide by 4. जेव्हा आपण एखाद्या नंबरनी एखाद्या संख्येने किंवा एखाद्या क्वांटिटीने डिवाइड करतो तेव्हा ती क्वांटिटी 0 नसली पाहिजे. p ही एक वेक्टर क्वांटिटी आहे, q म्हणजे मॅग्निट्यूड्स आहेत त्यांच्या, तर ह्या दोन्ही नॉन झिरो आहेत म्हणजे p आणि q ने आपण डिवाइड करू शकतो. 2pq ने डिवाइड केलं की हे 4pq ने डिवाइड केलं की लेफ्ट हँड साईडचं 4pq कॅन्सल होईल. 0/4pq म्हणजे 0 राहील किंवा 4pq इज नॉट 0 बट प्रॉडक्ट ऑफ 4pq अँड cos θ इज 0. म्हणजे जेव्हा दोन संख्येचा गुणाकार 0 येतो त्यातली पहिली 0 नाही हे आपल्याला माहिती आहे, याचा अर्थ दुसरी 0 असली पाहिजे. 4pq हे 0 नाही म्हणजे cos θ 0 आहे. therefore as p and q is not equal to 0 therefore cos θ is 0. आणि cos θ 0 असण्यासाठी θ किती पाहिजे? 90 पाहिजे, कारण cos 90 ची व्हॅल्यू 0 असते, cos 0 ची व्हॅल्यू 1 असते. आता इथं cos θ 0 आहे म्हणजे θ 90 आहे. 90 म्हणजे परपेंडिक्युलर आहे. म्हणजे या दोन वेक्टरच्या ॲडिशनची मॅग्निट्यूड आणि सबट्रॅक्शनची मॅग्निट्यूड इक्वल कधी येते? जेव्हा त्या दोन वेक्टर्समध्ये अँगल 90 डिग्री असतो म्हणजे परपेंडिक्युलर असतो, म्हणजे ते दोन वेक्टर्स परपेंडिक्युलर असतात. म्हणजे परपेंडिक्युलर म्हटल्यानंतर यामध्ये ऑप्शन येतं सी, दोज टू वेक्टर्स आर परपेंडिक्युलर टू इच अदर. विद्यार्थी मित्रांनो नेहमी लक्षात घ्या, जेव्हा दोन वेक्टर्स एकमेकांना परपेंडिक्युलर असतील तेव्हा तुम्ही त्यांची ॲडिशन केली तरी तेच उत्तर येतं मॅग्निट्यूड, आणि त्यांचं सबट्रॅक्शन केलं तरी तेच उत्तर येतं, सेम आन्सर येतं. सो दिस वॉज क्वेश्चन नंबर 12. द नेक्स्ट क्वेश्चन नंबर 13. The resultant of two vectors will be maximum if they are. Resultant means addition. Now opposite vectors, B parallel vectors, C orthogonal vectors. Orthogonal vectors means those vectors whose dot product is 0. Means perpendicular vectors, कारण perpendicular vectorचा dot product 0 असतो. And D coplanar vectors, एका प्लेनमध्ये असलेले वेक्टर्स. तर रिझल्टंट म्हणजे ॲडिशन, समजा पी आणि क्यू दोन वेक्टर आहे तर दोघांची बेरीज केल्यानंतर ती मॅक्झिमम कधी असते? अपोजिट असल्यावर का पॅरलल असल्यानंतर, ऑर्थोगोनल असल्यानंतर का कोप्लेनर असल्यानंतर? तर याच्यामध्ये सरळ सरळ दिसतं आपल्याला की ॲडिशन करताना अपोजिट असतील तर मायनस करायचं असतं म्हणजे कमी होणार, पॅरलल असतील तर सरळ सरळ बेरीज करायची म्हणजे ॲडिशन करायचं म्हणजे 4 + 4 8 होणार. पण अपोजिट असेल तर 4 - 4 0 होणार. आणि परपेंडिक्युलर असेल तर 0 पण होत नाही, 4 + 4 8 पण होत नाही, मध्ये काहीतरी उत्तर येतं कमी येतं. आणि कोप्लेनर याच्यामध्ये आपल्याला निश्चित अशा काही डायरेक्शन्स त्यांच्या सांगितलेल्या नाही आहेत. तर याचं उत्तर सरळ सरळ दिसतं आपल्याला की बी येतं, किंवा आपण ते फॉर्म्युलाने प्रूव्ह करू शकतो. सपोज पी अँड क्यू आर टू वेक्टर्स अँड देअर रिझल्टंट इज आर. वी वॉन्ट दिस आर टू बी मॅक्झिमम. आर मॅक्झिमम पाहिजे असेल तर सरळ सरळ आहे cos θ मॅक्झिमम पाहिजे, कारण cos θ वाढलं की सगळं वाढणार आणि आर वाढणार. पी आणि क्यू हे कॉन्स्टंट आहे, आपण फक्त θ आपल्याला अँगल पाहिजे म्हणून cos θ मॅक्झिमम पाहिजे आपल्याला,
आर मॅक्झिमम पाहिजे असेल तर, कारण मॅक्झिमम कधी असतं ते आपल्याला शोधायचं आहे. तर कॉस थिटा मॅक्झिमम पाहिजे. आता मगाशी मी सांगितलं की साईन थिटा असू द्या किंवा कॉस थिटा असू द्या, जास्तीत जास्त व्हॅल्यू असते 1 आणि ही व्हॅल्यू असते 0 डिग्रीला. कॉस 0 इक्वल टू 1 म्हणजे थिटा 0 पाहिजे. 0 पाहिजे म्हणजे ते पॅरलल पाहिजे. सो द ऑप्शन इज बी. पॅरलल वेक्टर्समध्ये अँगल 0 असतो. देन नेक्स्ट क्वेश्चन number 14. The ratio of a vector to its magnitude is. Now it is again a knowledge based question. The option is unit vector. Whenever any vector is divided by its magnitude, we get unit vector. Therefore option is C. Then next question number 15. See what is the question. Law of triangle is used. आता हे आपण सगळं शिकलोय. This is again a knowledge based question. Add the vectors, subtract the vectors, multiply the vectors and D, add and subtract the vectors. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण शिकलोय की लॉ ऑफ ट्रायंगलचा यूज करून आपण दोन वेक्टर्स ॲड करू शकतो आणि सबट्रॅक्टसुद्धा करू शकतो. सबट्रॅक्ट करायचा असेल तर जो म्हणजे दुसरा वेक्टरचा निगेटिव्ह घ्यायचा आणि तो ॲड करायचा. सबट्रॅक्शन इज नथिंग बट ॲडिशन ऑफ निगेटिव्ह वेक्टर. समजा वेक्टर ए प्लस वेक्टर बी ॲडिशन करायचे तर लॉ ऑफ ट्रायंगल. आता ए मायनस बी करायचं असेल तर तो वेक्टर बी त्याची फक्त डायरेक्शन चेंज करायची आणि परत लॉ ऑफ ट्रायंगल यूज करायचा. सो ऑप्शन इज डी. ॲड अँड सबट्रॅक्ट द वेक्टर्स. फक्त वेक्टर्स मल्टिप्लाय करू शकत नाही. म्हणजे ॲड करू शकतो, सबट्रॅक्ट करू शकतो आणि म्हणजे याचा अर्थ फक्त ॲडच करू शकत नाही. म्हणजे ए ऑप्शन नाही होणार. नुसतं सबट्रॅक्शन नाही करू शकत, बी नाही होणार. तर दोन्ही करू शकतो म्हणून ऑप्शन इथं डी. सो करेक्ट ऑप्शन इज डी. सिमिलरली द नेक्स्ट क्वेश्चन 16. लॉ ऑफ पॅरेललोग्राम इज यूज्ड टू ॲड द वेक्टर्स, सबट्रॅक्ट द वेक्टर्स, मल्टिप्लाय द वेक्टर्स, ॲड अँड सबट्रॅक्ट द वेक्टर्स. यामध्ये आपण ॲड आणि सबट्रॅक्ट दोन्ही करू शकतो कारण सबट्रॅक्शन म्हणजे ॲडिशनच आहे, फक्त निगेटिव्ह ॲड करायचा. सो ऑप्शन इज डी. Add and subtract the vectors. Question number 17. The scalar product of two non-zero vectors is 0. These vectors must be perpendicular vectors, unit vectors, parallel vectors, equal vectors. Again knowledge based question. In properties of scalar product, we have seen that dot product or scalar product of two perpendicular vectors is 0. दोन वेक्टरचा डॉट प्रॉडक्ट 0 कधी असतो? दोन नॉन झिरो वेक्टरचा डॉट प्रॉडक्ट जेव्हा ते परपेंडिक्युलर असतात. सो ऑप्शन इज ए. बघा वेक्टर ए डॉट वेक्टर बी इक्वल टू ए बी कॉस थिटा. आता जेव्हा थिटा 90 असेल कॉस 90 इज 0. देअरफॉर ए डॉट बी इक्वल टू 0. 90 थिटा 90 म्हणजे परपेंडिक्युलर. परपेंडिक्युलर असेल तर त्यांचा डॉट प्रॉडक्ट हा 0 असतो. देन क्वेश्चन नंबर 18. Cross product of two parallel vectors is always 0. D. Unit vector, scalar, none of these. Now we know magnitude of cross product is given by A, B sin theta. Now here the two vectors are parallel. Parallel means theta is 0 and sin 0 is 0. Therefore mod of vector A क्रॉस वेक्टर B is 0. म्हणजे दोन वेक्टर जर पॅरलल असतील तर त्यांचा क्रॉस प्रॉडक्ट हा 0 येतो आणि 0 ऑप्शन कोणता आहे तर ए आहे. सो करेक्ट ऑप्शन इज ए. देन क्वेश्चन नंबर 19. डॉट प्रॉडक्ट ऑफ अ वेक्टर विथ इट्स सेल्फ इज इक्वल टू 0. बी. स्क्वेअर ऑफ द मॅग्निट्यूड ऑफ वेक्टर, magnitude of vector, unit vector. Now dot product of a vector with itself, we know by definition vector A dot vector B equal to A B cos theta. Now here we have to take dot product of vector with itself, means vector A dot vector A, that will be A cos 0 because theta is 0 because angle made by a vector with itself. कारण इथं डॉट प्रॉडक्ट स्वतःशी घ्यायचं आहे त्यामुळे त्या वेक्टरने स्वतःशी केलेला अँगल जो 0 असतो, cos 0 1 असतं. Therefore we get a square. A into a equal to a square. ही मॅग्निट्यूड आहे. मॅग्निट्यूडमध्ये स्क्वेअर लिहू शकतो. इथं डॉट आहे मध्ये, तिथं वेक्टर ए स्क्वेअर असं नाही लिहिता येणार. सो ए स्क्वेअर
ए स्क्वेअर म्हणजे काय आलं उत्तर, तर ए 0 तर नाही, बी युनिट म्हणजे डी ऑप्शनला युनिट नाही कारण 1 नाही, मॅग्निट्यूड ऑफ व्हेक्टर म्हणजे फक्त ए आलं नाही तर स्क्वेअर आलेलं आहे म्हणून ऑप्शन येतं स्क्वेअर ऑफ मॅग्निट्यूड ऑफ द व्हेक्टर. करेक्ट ऑप्शन इज बी. अँड today's last question, that is question number 20. Work is, now we know it is again a knowledge based question. Scalar product of force and displacement, B vector product of force and displacement, C scalar product of force and velocity, D vector product of force and velocity. आता यामध्ये विद्यार्थी मित्रांनो बी आणि डी ऑप्शन हे आपोआपच बाद होतात कारण वर्क ही स्केलर क्वांटिटी आहे, त्यामुळं ते व्हेक्टर प्रॉडक्ट असू शकत नाही कारण व्हेक्टर प्रॉडक्ट घेतला की व्हेक्टर क्वांटिटी मिळतं उत्तर. त्यामुळं बी आणि डी होत नाही म्हणजे ए आणि सी पैकी ऑप्शन आहे. तर याचा ऑप्शन आहे ए स्केलर प्रॉडक्ट ऑफ फोर्स अँड डिस्प्लेसमेंट, कारण फोर्स आणि डिस्प्लेसमेंटचा प्रॉडक्ट स्केलर प्रॉडक्ट हा वर्क मिळतो. सो करेक्ट ऑप्शन इज ए. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आज आपण 20 MCQs सोडवलेले आहे जे खूप सोपे होते. याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण अजून काही MCQs सोडवणार आहोत ज्याची डिफिकल्टी लेवल थोडीशी हाय असेल. थँक्यू.